मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे इनाम नाल्यावरच्या फादर बंधारा ओव्हरफ्लो झालाय. परिणामी शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये पाणी शिरलंय आणि या कांदा चाळीमध्ये 8 ट्रॅक्टर भरेल एवढा कांदा होता. प्रशासनाकडून बंधारा बांधताना कुठलंही नियोजन झालं नाही आणि त्यामुळे हे पाणी अशा प्रकारे गावात शिरलं आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. आधीच पावसामुळे मेटाकुटीला आलेला शेतकरी आता कांद्याचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागणारे. लाखो रुपयांचा कांदा हा भिजलाय. या कांद्याच्या चाळीमध्ये जवळपास 8 ट्रॅक्टर भरतील एवढे कांदे होते. हा सगळा कांदा आता भिजून ओला झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सिन्नरमधल्या ही दृश्य आहेत. पांचाळे गावामधल्या लाखो रुपयांचा कांदा अशा प्रकारे भिजलेला आहे. मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे इनाम नाल्यावरचा फादर बंधारा ओव्हरफ्लो झाला आणि हे सगळं पाणी या कांदा चाळीमध्ये घुसलं. जवळपास 8 ट्रॅक्टर भरतील एवढा कांदा या कांदा चाळीमध्ये होता. प्रशासनानं हा बंधारा बांधला खरा, मात्र कुठलेही नियोजन केलेलं नाही आणि त्यामुळे हे पाणी अशा प्रकारे गावात शिरलंय.